नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। शिंदे सेना भाजपला सोबत नाही, विनायक राऊत स्पष्टच बोलले। सावंतवाडीत सीमा मटकर यांची उमेदवारी दाखल आणि मालवणमध्ये उबाटाकडून 3 उमेदवारी अर्ज दाखल। आता पाहूया सविस्तर बातम्या। सावंतवाडी वेंगुर्लेत महाविकास आघाडीची चर्चा झाली आहे। काँग्रेसच्या वरिष्ठांशी सकारात्मक चर्चा सुरू आहे। कोणत्याही प्रकारची बाधा नाही, काँग्रेसच्या वरिष्ठांवर आमचा विश्वास असल्याचं विनायक राऊत यांनी सांगितलंय। पाहूयात। काँग्रेसच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची सकारात्मक चर्चा चालू आहे आणि त्यामध्ये कोणती बाधा येईल असं मला वाटत नाही। कुठली आघाडी तर शिवसेना, काँग्रेस, एनसीपी आघाडी होईल। शिंदे सेना किंवा भाजपला घेऊन आम्ही दळभद्री राजकारण करणार नाही असं रोखठोक विधान विनायक राऊत यांनी केलंय। पाहूयात। कणकवली मधली नगरविकास आघाडी कुठल्या राजकीय पक्षाला घेऊन केलेली नाही। प्रथमतः तिथे जो या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून जो हैदोस घातला जातो शहरामध्ये, शहरवासियांचं नव्हे जिल्हावासियांचं जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे। सगळ्या स्तरावरच्या लोकांना खूप त्रासदायक हे पालकमंत्र्यांचा कारभार झालेला आहे। त्यामुळे कणकवलीकरांनी यापूर्वी सुद्धा मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कणकवली शहराच्या हितासाठी शहर विकास आघाडी केली होती। त्यावेळेला सुद्धा तोच प्रयत्न आहे। त्यामुळे कोणत्या पक्षाला घेऊन होत असलेली ती नगरविकास आघाडी नाही, पण तरी सुद्धा आज संध्याकाळी 5 वाजता आम्ही कणकवलीमध्ये आहोत। शिंदे सेना किंवा भाजप यांना घेऊन आम्ही हे दळभद्री राजकारण करणार नाही। त्याबाबतची परिपूर्ण माहिती अद्यापही आज आम्ही संध्याकाळी तिथे जाऊ, त्यावेळेला आम्ही माहिती पडेल। पण स्पष्ट आहे, त्या दिवशी माननीय वैभव नाईक यांनी सुद्धा जी मुलाखत घेतलेली आहे त्या मुलाखत सुद्धा त्याच्यामध्ये स्पष्टपणा आलेला आहे। याबाबत माझ्या वाचनात आलेलं नाही। आज आम्ही संध्याकाळी जाऊ, त्यावेळेला त्याची माहिती घेऊ। नारायण राणे आणि रवींद्र चव्हाणांचे 2 गट एकमेकांच्या विरोधात उभे आहेत। नितेश राणे आणि निलेश राणेंनी कोण मोठा हे दाखवून देण्याचा विडा उचलला आहे। स्वतःचे कार्यकर्ते नसल्यानं इतरांचे कार्यकर्ते विकत घेत आहेत। स्वार्थी आणि पैशाला हपापलेले लोक आम्हाला सोडून गेले, निष्ठावंत आमच्या सोबत असल्याचं विनायक राऊत यांनी सांगितलंय। पाहूयात। समन्वय नारायण राणे आणि रवींद्र चव्हाण यांचे 2 ग्रुप सरळ एकमेकाच्या विरोधात तुटून पडलेले आहेत आणि दोघे जण एकमेकाला पोखरण्याचं काम करत आहेत। खास करून नितेश राणे, निलेश राणे यांनी तर विडा उचललेला आहे, तू मोठा की मी मोठा, त्याबाबतचे दाखवण्यासाठी। आणि पैशाचा दुरुपयोग करतायत, सत्तेचा दुरुपयोग करतायत आणि स्वतःचे कार्यकर्ते तयार करण्याची हिंमत नसल्यामुळे इतर पक्षाचे कार्यकर्ते विकत घेण्याचं काम करतायत। हे पक्ष सोडून गेलेल्यांची आम्हाला चिंता नाही आहे। जे स्वार्थी आहेत, पैशाला हपापलेले आहेत, ते सोडून जात आहेत, पण जे खऱ्या अर्थाने निष्ठावान आहेत त्यांची फळी आमच्याकडे अजून खूप मोठी आहे। आदरणीय पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशान्वये आणि महाविकास आघाडीतील सर्व मान्यवर नेत्यांच्या आदेशान्वये आज आम्ही सावंतवाडी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आघाडीच्या वतीने माननीय सीमाताई मटकर यांचा आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे। आणि आम्हाला अभिमान असा आहे की ज्या स्वर्गीय आमदार जयानंद मटकर यांनी ही सावंतवाडी घडवली, उभी केली, ती सुसंस्कृत बनवली, विचारवंतांची बनवली, त्या माननीय जयानंद मटकर यांच्या म्हणून सुनबाई म्हणून माननीय मटकरताईंचा परिचय ह्या सावंतवाडी शहरामध्ये खूप मोठा आहे आणि त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करत असताना आम्हाला खूप आनंद होतोय आणि विजयाची 1001% खात्रीसुद्धा त्यांच्या उमेदवारीमुळे मिळालेली आहे। तसंच सीमाताई यापूर्वीसुद्धा शिवसेनेमध्ये आल्याच होत्या, त्यांच्याने आमचे कौटुंबिक संबंध आहेत, पण त्याही पुढे जाऊन माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी यांचे जयानंद मटकर साहेबांचे खूप जवळचे संबंध होते आणि काही वर्षापूर्वी पुन्हा ते आल्या होत्या, परंतु त्यांच्या कार्यबाहुल्यामुळे सक्रिय झाल्या नव्हत्या। त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराला सीमाताई मटकर नवीन नाही आहेत। आरोप तर सगळ्यांना माहितीच आहेत, म्हणजे मी केलेला आरोप का पुन्हा सांगायची गरज नाही, हे अनेकांनी सांगितलेलं आहे की आणि मला एक आनंद असा आहे की जयानंद मटकर साहेबांनी अनेक शिष्य घडवले, त्याच्यातले काही चांगले झाले, काही वात्रट निघाले। ते दुर्दैवाने सावंतवाडीत काही ठिकाणी बसलेले आहेत, परंतु त्यांचा आदर्श परिवार आज सीमाताई चांगल्या पद्धतीने चालवतील आणि सावंतवाडीकरांना सुद्धा अभिमान वाटेल अशा पद्धतीचं नगराध्यक्षपद
सीमाताई मटकर भूषवतील अशी मला खात्री आहे. हे आघाडीमध्ये काँग्रेस आहे, मनसे आहे, वंचित आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब आहेत. ह्या पक्षाशी सुद्धा आमच्या चर्चा चालू आहेत. त्यांचा सुद्धा योग्य तो मान सन्मान राखून त्यांना जागा दिल्या जातील आणि नगराध्यक्षपदाची उमेदवारी भरायला त्यांची कोणाची हरकत नाही आहे. आज संध्याकाळपर्यंत चित्र स्पष्ट होईल. माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मनसे पक्षाला सुद्धा 2 जागा दिलेल्या आहेत. प्रवीणबाईंशी सुद्धा माझं बोलणं चालू आहे. हुसेनबाई दलवाई यांचंसुद्धा चर्चा चालू आहे. बंटी पाटील साहेबांचं सुद्धा सकाळी बोलणं झालेलं आहे. आघाडीतील पक्षाचा मान सन्मान राहील अशा पद्धतीच्या जागा आमच्या पक्षाकडून दिल्या जातील. मला ह्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जी सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली आहे, सर्वांना बरोबर घेऊन मी त्या संधीचं सोनं करेन हा शब्द देते आणि धन्यवाद सगळ्यांना. काय अजेंडा असेल? जाहीरनाम्यात देईन. युती व्हावी ही आमची इच्छा आहे, मात्र युती न झाल्यास शून्यातून विश्व निर्माण करू असा निर्धार शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी केला आहे. महाराष्ट्रात अव्वल दर्जाचा हे मालवण शहर निलेशजींना बनवायचं आहे. ते राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या सहकार्याने शिंदे साहेब आमचे नगर विकास मंत्री आहेत, माझे मुख्यमंत्री आहेत, विद्यमान मुख्यमंत्री आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली निलेशजी मालवणला एक वेगळ्या उंचीवरती निवडून ठेवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आम्हाला माहिती आहे युती व्हावी आमची इच्छा आहे, परंतु युती जर समोरच्या काही स्थानिक लोकांना ते नको असतील तरी शहरवासी शून्य आहेत, त्याला माहिती आहे. आमच्या पॅनलला आज युती झाली नाही तरी भरभरून शहरातील मतदार शून्य मतदार निलेशजींवरती विश्वास ठेवून 100% मतरूपी आशीर्वाद देऊन आमचं पॅनल नगराध्यक्ष मोठ्या मताने विजय करते, ही माझी भूमिका आहे. त्यामुळे युतीमध्ये कुठेतरी मिठाचा खडा पाडावा, मी याच्यावर बोलणार नाही का तेवढा मी मोठा नाही. युती व्हावी ही माझी आजही इच्छा आहे. परंतु आता मी कालच काहीतरी वर्तमानपत्रातून वाचलं, बाबा मोडकर म्हणाल मी याच्यावर बोलणार नाही की शिवसेनेचं मालवणमध्ये अस्तित्व शून्य. पण मोडकरांना माहिती नाही शून्यातून विश्व आपण निर्माण करू शकतो, पण 100च्या पुढे गेला तर कलेलोट होणार. त्याच्यानंतर परत ती जागा नाही. लक्षात घ्या, आपण जेव्हा शून्य असतो ना तेव्हा शून्यातून आपण दर उद्या आम्ही किती विश्व निर्माण करू शकतो ते आपल्याला पाहायला मिळेल सर्वांच्या लोकांच्या मतदारांच्या आशीर्वादाने. पण अशी घबीडची भाषा कोणी करू नये, अहंकाराची भाषा कोणी करू नये, मी पण करू नये. शून्यापासूनच सुरुवात होते कुठल्याही गोष्टीला. शून्य नसेल तर किंमत नसते, शून्याच्या पुढे आपण वाढवायचं असतं. आम्ही आता शून्यातूनच हे शिवसेनेचं जे काय अस्तित्व आहे ना ते निर्माण होत आहे निलेशजींच्या नेतृत्वाखाली. त्यामुळे आपण वरून किती खाली येत आहे याचा आपण विचार करा. माणूस एकदा वरती जाऊन राहिल्यानंतर तो खाली आला तर तो त्याचा पैसे आहे, पण शून्यातून आपण किती वरती जातोय हे आमचं यश आहे. हे त्याने त्याचा आधी अभ्यास करावा असं माझं प्रामाणिक म्हणणं आहे. मी याच्यावर बोलणार नाही, पण तुम्ही शेवट या ठिकाणी आपल्याला सांगतो की माझे जे उमेदवार असतील युती झाली व्हावी अशी माझी इच्छा आहे, आमची सर्वांची. नाही झाली तरी माझे जे उमेदवार जे माझ्या पक्षाचे असतील तीच या मालवणचं ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर आहे. आणि आपण सर्वच जण रामेश्वराला आपण मानतो, कारण तो आपल्या करता करविता रामेश्वर या शहरामधला आहे. आणि मालवणची नगरपालिकेची जी इमारत आहे ती समाज मंदिर आहे. त्यामुळे माझ्या पक्षाचे जे उमेदवार असतील त्यांना मी आपल्या समोर रामेश्वराच्या मंदिरामध्ये तिथे रामेश्वराला नतमस्तक होत असताना मी त्यांना जशी आपण कोर्टात शपथ घेतो गीतेवरती हात ठेवून खरं सांगेल कुठं सांगणार नाही, तसं रामेश्वराकडे माझे सगळे उमेदवार शपथ घेतील की मी निवडून आल्यानंतर कुठल्याही शहरामध्ये कुठल्याही भ्रष्टाचाराचा पैसा घेणार नाही, कुठल्या कॉन्ट्रॅक्टरकडे पैसे मागणार नाही, कुठल्या बिल्डरकडे चुकीचे पैसे मागणार नाही, नागरिकांना त्रास देणार नाही. मी ज्या समाज मंदिरामध्ये गेल्यानंतर जनतेचा सेवाभावी एक सेवक म्हणून 5 वर्ष पारदर्शक मी त्या ठिकाणी काम करेन अशी शपथ माझे सगळे उमेदवार श्रीदेव रामेश्वराच्या मंदिरामध्ये घेतील आणि नंतर प्रचाराला सुरुवात करतील. भाजपची ताकद दाखवण्याची वेळ आली आहे असं विधान भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केलं आहे. मालवण भाजपच्या नवीन कार्यालय गणेश पूजनासाठी आलेले असता ते बोलत होते. पाहूयात. दिवस खूप चांगला आहे. आज गुरुवार आहे, स्वामी समर्थांची कृपा आपल्या सगळ्यांवरच आहे. आणि अशा दिवशी खरं तर आज अजून ऑफिसचं बरंचसं काम शिल्लक होतं, पण निवडणुकीच्या दरम्यान
हे एकदा कार्यालय आपलं कार्यरत व्हावं म्हणून आपण आज फक्त गणेश पूजनाने याची सुरुवात करतोय. खरं तर मालवणसारख्या शहरामध्ये जसं महेश म्हणाला तसं 5,000 स्क्वेअर फीटचं सगळ्या सोयीने युक्त, मग त्यामध्ये प्रशिक्षणाच्या व्यवस्था असतील, सेतू असेल आणि सगळ्यात परिपूर्ण असं एक कार्यालय आपलं लवकरच हे सगळं पूर्ण होईल. आणि त्यानंतर मग आपले सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, सन्माननीय राणे साहेब असतील, सन्माननीय पालकमंत्री असतील आणि भारतीय जनता पार्टीची सगळी नेते मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये आपण एक भव्य दिव्य असा उद्घाटन सोहळा याचा करू. पण तो सोहळा असा असेल की भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष विराजमान झालेला असेल, भारतीय जनता पार्टीची पूर्ण सत्ता आली असेल, अशा पद्धतीमध्ये आपल्याला त्या आनंदामध्ये आपण याचं खरं तर उद्घाटन नंतर विधिवत लोकार्पण ज्याला म्हटलं ते करू. एक व्यक्ती म्हणालो किंवा माणूस म्हटलं की त्याचं एक स्वतःचं घर असतं आणि ते घर असणं हे स्वाभाविक आहे आपल्या संस्कृतीप्रमाणे, परंपरेप्रमाणे किंवा सगळी जी काही चालू आहे त्याच्याप्रमाणे. तसं भारतीय जनता पार्टी ही जरी नावाला पार्टी असली तरी ती जिवंत हे असल्यासारखं आहे. म्हणून पार्टीला सुद्धा स्वतःचं घर पाहिजे ही सुरुवातीपासूनची भावना संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या लोकांमध्ये आहे. एक काळ असा होता की त्यावेळी ती स्थिती नव्हती भारतीय जनता पार्टीचं कार्यालय असावं. आता तुम्ही मुंबईत बरीच लोक जाता, मुंबईला जे आपलं कार्यालय आहे तर त्या काळात असं होतं की कुठेतरी भाड्याचं कार्यालय घेतलं आणि आपण त्या कार्यालयांमध्ये होतो. आपले स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांना त्यावेळी असं वाटलं, जास्त काळ झाला नाही त्याला, 90-95च्या दरम्यान, की आपलं स्वतःचं कार्यालय असलं पाहिजे. आपण कोणाच्या तरी आश्रित म्हणून राहता नये, एखाद्या नेत्याच्या घरी बसलो, एखाद्या नेत्याच्या जागेवर बसलो अशा पद्धतीचं असतं नाही. म्हणून स्वर्गीय मुंडे साहेबांनी नरिमन पॉईंटला एक जागा घेतली त्या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये आणि महाराष्ट्र प्रदेशाचं कार्यालय सुरू केलं. आणि त्यानंतर कालांतराने सगळ्या पक्षांनी त्या विभागामध्ये आपली आपली कार्यालयं स्वागत केली. तुम्हाला माहीत असेल की दिल्लीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं एक भव्य दिव्य असं मला वाटतं 25-26 एकरच्या 2 प्लॉटमध्ये हे सगळं कार्यालय एक सुरू आहे. आणि आता तर असं ठरलं की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आपलं कार्यालय असायला पाहिजे. आणि तुम्हाला कदाचित कोणाला माहीत नसेल पण कणकवलीला आपण 2.25 कोटी रुपयाची जागा घेतली 15 गुंठे आणि त्याच्यावर 26,000 स्क्वेअर फीटचं कार्यालय आपलं बांधून तयार आहे. त्याचं आता फर्निचर चालू आहे. त्या कार्यालयामध्ये अद्यावत अशा सगळ्या गोष्टी आहेत. प्रत्येक सगळ्या विभागांना केबिन आहेत, प्रशिक्षण आहे, कॉन्फरन्सचा सगळा विषय आहे, मोठे 2 हॉल आहेत. याचं परिपूर्ण आपण करतोय. पण रवींद्र चव्हाण साहेब हे सगळ्या जगाच्या पुढे एक पाऊल असतात आणि त्यांनी अशी कल्पना आणली की कोकणामध्ये भारतीय जनता पार्टी रुजली पाहिजे, वाढली पाहिजे तर कार्यकर्त्याला हक्काचं असणारं कार्यालय उपलब्ध झालं पाहिजे. म्हणून त्यांच्या संकल्पनेत प्रत्येक तालुक्यामध्ये स्वतःचं भारतीय जनता पार्टीचं कार्यालय आपण घेण्याचं ठरवलेलं आहे. आपण काही ठिकाणी जागा बघतो. योगायोगाने या ठिकाणी गणेश आणि विजूने एक डेव्हलपमेंट सुरू केलेली आपलेच कार्यकर्ते होते आणि त्यामुळे ही जागा आपल्याला लवकरात लवकर मिळाली आणि त्यांनी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने हे सगळं पूर्ण करून दिलं. आज कुडाळला आपण जागा बघतोय, वैभववाडीत जागा बघतोय, दोडामार्गला जागा घेतलेली आहे, सावंतवाडीतही तो प्रकार झालेला आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये स्वतःचं कार्यालय आपलं निर्माण होईल. त्यामध्ये मालवण सगळ्यात 1 नंबरला आहे. इथलं कार्यालय तालुक्याचं कार्यालय म्हणून पूर्ण झालं. सगळ्या तुमच्या शुभेच्छा आहेत, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आहे, त्यासाठी धन्यवाद सगळ्यांना. असं यश भारतीय जनता पार्टीला मिळालं पाहिजे की 100%चा जो काय नारा आहे किंवा गेली 30 वर्ष 35 वर्ष जे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठ राहून काम करत आहेत, नव्याने सामील झालेली सगळेच कार्यकर्ता मंडळी भारतीय जनता पार्टीच्या कार्यप्रणालीवर, विचारप्रणालीवर आज खुश आहेत किंवा समरस झालेले आहेत. तर त्या सगळ्यांना एक चांगलं हे मिळण्यासाठी त्यांचं करिअर असेल, भारतीय जनता पार्टीची वृद्धिंगत होणं असेल, पार्टीचा विस्तार होणं असेल, हे सगळं या कार्यालयातून घडावं अशा पद्धतीच्या मी शुभेच्छा देतो. जसं बाबा म्हणाला तसं इलेक्शनवर बोलण्याचं काही नाही, कारण बऱ्याचशा गोष्टी आपल्या इथे ठरलेल्या आहेत, त्या वरिष्ठांपर्यंत गेलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्या अनुषंगाने जे काही निर्णय होतील ते मिळतील. पण आपल्याला लढायचं आहे, जे काही तुझा काय विषय असेल त्याप्रमाणे. तर त्यामुळे सगळ्यांनी आपापली ही तयारी केली पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीची जी काय शहरामध्ये, जी काय तालुक्यामध्ये, जी या विधानसभेमध्ये, या जिल्ह्यामध्ये ताकद आहे दाखवण्याची वेळ खरी तर निवडणुकीच्या माध्यमातून आपण दाखवून द्यायचं आहे. त्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांना मी शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम करून आगामी सगळ्या निवडणुकामध्ये 100% पार्लमेंट टू पंचायतचा जो नारा आहे तो
तो सगळा परिपूर्ण होण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावेत. सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय चव्हाणसाहेब असतील, सन्माननीय पालकमंत्री असतील, या सगळ्यांनाच मी अशा पद्धतीचं कार्यालय भारतीय जनता पार्टीचं इथे निर्माण करण्यासाठी त्यांनी योगदान दिलं. त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. आघाडीबाबत कोणतीही प्रगती अद्याप झालेली नाही, मात्र आम्ही आशावादी आहोत. निवडणुकीचे अर्ज भरण्याची शेवटची तारीख अत्यंत जवळ आली असल्यानं आम्ही नगराध्यक्षांसहित इतर उमेदवारांचे अर्ज भरण्यास सुरुवात केली आहे. अर्ज मागे घेण्याच्या तारखेपर्यंत आघाडीबाबत चर्चा सुरू राहील. दरम्यान उबाटा शिवसेनेच्या वतीने नगराध्यक्षपदासाठी माजी नगराध्यक्ष संदेश निकम यांची निवड करण्यात आली आहे, अशी माहिती माजी खासदार विनायक राऊत यांनी दिली आहे. आज नगरपालिका नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने सावंतवाडी, वेंगुर्ला आणि कणकवली या तिन्ही नगरपालिकेच्या स्थानिक पदाधिकारी आहेत, जिल्हा प्रमुख, विधानसभा प्रमुख, तालुका प्रमुख यांनी केलेल्या कार्यवाहीचा आढावा घेण्याच्या अनुषंगाने मी आणि माननीय संपर्क अरुणभाई दुधवडकर, आमच्या उपनेत्या जान्हवी सावंत, आमचे जिल्हा प्रमुख बाबुराव धुरी आणि मैदागडी जिल्हा प्रमुख शरद परब यांच्या समवेत आलेलो आहे. तालुका प्रमुख बाळू परब आणि शहर प्रमुख शैलेश करोळेकर, आमचे संदेश निकम, तुषार सापळे, अजित राऊळ आणि या सगळ्या सहकार्याने एकत्रित येऊन ही वेंगुर्ला नगरपालिका आघाडीच्या मार्फत लढवली जावी अशा पद्धतीचा प्रयत्न केलेले आहेतच. आणि आज मी फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वतीने जी केलेली तयारी आहे ते या ठिकाणी त्यांच्याकडून जाणून घेतलेली आहेत. आघाडीच्या वतीने ह्या निवडणुका लढवल्या जाव्यात याची ही प्रामाणिक इच्छा आमची आजही आहे, उद्या राहणार आहेत. सावंतवाडीमध्ये त्याच्यामध्ये बऱ्यापैकी प्रगती झाली, पण दुर्दैवाने वेंगुर्ल्यामध्ये आघाडीच्या बाबत अजून प्रगती होऊ शकली नाही, परंतु आम्ही आशावादी आहोतच. परंतु तत्पूर्वी एक आता निवडणुकीचे अर्ज भरण्याची शेवटची तारीख अत्यंत जवळ आली आणि दररोज म्हणजे हे त्यांचं सर्व्हर डाऊन असतं, नेट चालू नसतं, साईट ओपन नसते. हा त्रास पाहिल्यानंतर दररोज 2 किंवा 3 अर्ज अपलोड होत असतात. म्हणून आमचे नगराध्यक्ष सहित इतर उमेदवारांचे अर्ज भरायला सुरुवात केलेली आहे आणि विड्रॉल पर्यंत ती आघाडीची चर्चा आम्ही करू आणि सन्मान्य जर आघाडी झाली तर ती अधिक चांगल्याने आम्हाला आघाडी हवी या आशेने आम्ही तसे प्रयत्न करतोय. पण आज तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी संदेश निकम हे ज्येष्ठ माजी नगरसेवक आहेत, अनुभवी नगरसेवक आहेत, त्यांची निवड केलेली आहे. आणि या संपूर्ण निवडणूक यंत्रणेची वेंगुर्ल्यातले प्रचार यंत्रणा तालुका प्रमुख बाळू परब आणि आमचे शहर प्रमुख शैलेश यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे तुषार सापळे, अजित राऊळ आणि हे सगळे ही निवडणूक यंत्रणा ते सांभाळणार आहेत. निलेश चमनकर हे निवडणूक यंत्रणा सांभाळणार आहेत. आज तरी आमच्याकडे एक नगराध्यक्ष आणि जवळजवळ 17 नगरसेवक पदाचे उमेदवार हे तयार आहेत आणि त्यांचे फॉर्म भरायचं काम चालू आहे. 3 राहिलेले आहेत. त्या 3 ठिकाणी जर आघाडी झाली तर ती चर्चा होऊन काही पुढे मागे होतीलच आणि जे 3 शिल्लक जे आहेत ते सुद्धा आज उद्या तिथले उमेदवार आम्हाला मिळतील. परंतु आघाडी झाली तर आनंदच आहे, पण नाही जरी झाली तर दुर्दैवाने शिवसेना पक्षाला स्वबळावर मशाल चिन्ह घेऊन लढण्याशिवाय पर्याय राहिला नाही आणि दिवस कमी राहिले असल्यामुळे आम्हाला आमच्या उमेदवारांना पुढे चाल द्यावी लागलेली आहे. आघाडीला सुरुवातच दुर्दैवाने वेंगुर्ल्याला झाली नाही. सावंतवाडीला पहिल्या दिवसापासून आमचे बाबुराव धुरी इथे आहेत तर सांगतील तुम्हाला, पहिल्या दिवसापासून सकारात्मक वातावरणात सावंतवाडीमध्ये आघाडीची चर्चा झाली. पण दुर्दैवाने वेंगुर्ल्यामध्ये सकारात्मक पण नाही आणि नकारात्मक पण नाही, काहीच होऊ शकली नाही. त्यामुळे अखेरीस निवडणूक तोंडावर आल्यानंतर थांबून किती दिवस राहणार आहे हे आम्ही त्यांच्या वरिष्ठांना सुद्धा सांगितलेलं आहे.
त्याच्यानंतरची रणनीती काय असेल किंवा आघाडीबद्दल जर नाही चर्चा झाली तर स्वबळावर आपण सर्व उतराल का? या मगाशीच मी सांगितल्याप्रमाणे काँग्रेस, मनसे आणि शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी पक्ष यांच्यावर आघाडी करण्याचा आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करणारच आहोत. काही ठिकाणी आम आदमी पार्टी सुद्धा आहे आपल्या सिंधुदुर्गामध्ये, आणि झाली तर चांगली सकारात्मक चर्चा तर त्याबाबत आमचे स्थानिक पदाधिकारी ज्या जिल्हा प्रमुख बाबुराव धुरी यांच्या मार्गदर्शनाखाली बाबुराव धुरी, रुपेश राऊळ आणि बाळू परब हे निर्णय जे घेतील तो आम्हाला वरिष्ठांना मान्य आहे. 5 वर्षामध्ये वेंगुर्ल्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्टाचारी नगराध्यक्षांच्या माध्यमातून मग वेंगुर्ल्याचं मार्केट असो, मच्छी मार्केट असो किंवा वॉटर एटीएम ते गटारावर बसवलेली हे सगळे मुद्दे जे आहेत ते आमच्या समोर आहेतच. पण ज्या पद्धतीने मार्केटच्या नावावर वेंगुर्ल्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे भाजपाकडून, हा भ्रष्टाचार आम्ही उघडकीस आणल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचबरोबर भाजपाच्या गुंडांनी वेंगुर्ल्यासारख्या शहरामध्ये जी गुंडगिरीचा हैदोस घातलेला होता त्याचा अनेकांना फटका पडलेला आहे. त्या भाजपाचे गुंडगिरी म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन नारायण राणेंची गुंडगिरी ही आता कशी फोफावलेली आहे, भाजपाची गुंडगिरी कशी फोफावलेली आहे त्याच्या विरोधात सुद्धा आम्ही लढू. आणि वेंगुर्ल्याचं एक जे दैदिप्यमान असं जे नाव आहे ते नाव पुन्हा एकदा उदयास आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. कारण ती सबमरीन तर गेली मला वाटतं गुजरातला, पूर्णपणे गुजरातला गेली. पण आता सुद्धा वेंगुर्ल्याचं वैभव पुन्हा एकदा टिकून ठेवायचं असेल तर आम्ही वेंगुर्लेकर, आमचं वेंगुर्ले आणि आम्ही वेंगुर्ल्यासाठी हे विश्वास घेऊन, हे घोषवाक्य घेऊन आम्ही वेंगुर्ल्यामध्ये काम करणार आहोत. महायुती होणार की नाही याचा निर्णय उद्याच होईल. मात्र महायुती नाही झाली तर आम्ही मैत्रीपूर्ण लढती लढू अशी माहिती प्रमोद जठार यांनी दिली आहे. नगरपालिकांच्या निवडणुकीने सुरू झालं, त्याच्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि त्याच्यानंतर महानगरपालिका, असं मला वाटते निवडणुकीची एकूण रणधुमाळी ही आता सुरू झालेली आहे. त्यापैकी नगरपंचायत, नगरपालिका, नगरपरिषदा यांच्या आचारसंहिता सध्या सुरू आहे. 17 तारखेला फॉर्म भरायची शेवटची तारीख आणि 2 तारखेचं निवडणूक, असा सगळ्या निवडणूक आयोगाचा जो काही कार्यक्रम आहे तो सुरू झालेला आहे. सिंधुदुर्ग, प्रामुख्याने सिंधुदुर्गामध्ये निवडणूक, सिंधुदुर्गाच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपरिषदांच्या निवडणूक प्रमुख या पदावर नुकतीच पक्षाने, महाराष्ट्र प्रदेशाने माझी नियुक्ती केली. त्यानिमित्ताने गेले 2 दिवस संपूर्ण सिंधुदुर्गाचा मी दौरा करतो आहे. आणि कालच जी सिंधुदुर्गातली आमची निवडणूक समिती आहे त्या समितीचे प्रमुख आपले पालकमंत्री नितेशजी राणे, ते या निवडणूक सिंधुदुर्गाच्या निवडणूक प्रक्रियेचे प्रभारी आहेत. ते स्वतः संघटन मंत्री शैलेंद्र दळवीजी, जिल्हा अध्यक्ष प्रभाकर सावंत आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, अशा आमच्या 5 लोकांच्या कोर टीमने काल दिवसभर कार्यकर्त्यांच्या, ज्यांना जे निवडणूक या 4ही नगरपालिका, नगरपरिषदेमध्ये निवडणूक लढवण्यासाठी सिंधुदुर्गातले इच्छुक आहेत, त्यांच्या मुलाखती घेण्याचा कार्यक्रम आम्ही काल दिवसभर केला. प्रामुख्याने मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडी आणि कणकवली अशा 4ही ठिकाणच्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका बिगुल वाजलेला आहे. कणकवलीमध्ये सकाळी आम्ही निवडणुकांच्या इंटरव्ह्यूचा म्हणजे मुलाखतींचा कार्यक्रम सुरू केला. त्यानंतर ओरस येथे दिवसभर उरलेल्या 3 ठिकाणचं आम्ही इंटरव्ह्यू जवळजवळ रात्री 10-11 वाजेपर्यंत या सगळ्यांच्या मुलाखतींचा कार्यक्रम चालला. जवळजवळ 350 लोकांच्या
लोक इच्छुक आहेत. एकूण नगरसेवकांची संख्या आपण धरली तर कणकवलीमध्ये 17 नगरसेवक, मालवणमध्ये प्रभाग व्यवस्था असल्यामुळे 10 प्रभागामध्ये 20, वेंगुर्ल्यामध्ये पण 10 प्रभागामध्ये 20 आणि सावंतवाडीमध्ये 10 प्रभागामध्ये 20 असे 20, 20, 20, 60, 70, 77 नगरसेवक आणि 4 थेट नगराध्यक्ष अशा जवळजवळ 350 लोकांच्या मुलाखतीचा कार्यक्रम आम्ही काल 5 पंचांनी निवडणुकाचे जे प्रमुख आहेत त्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. सकाळी 9 वाजता सुरू झालेल्या मुलाखतींचा कार्यक्रम रात्री 10, 10:30 वाजता संपला. आता जवळजवळ मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे नगराध्यक्ष आणि नगरसेवक या सगळ्या पदांसाठी इच्छुक असलेले 350च्या आसपास मंडळी होती. या सगळ्यांचा मुलाखत आपण पूर्ण केली. आपल्याला निवडणुकीला का लढायचं आहे, समाजसेवेचं काय व्रत आपण घेतलं आहे, आपल्या भागाचा आपण विकास कसा करणार आहात, भारतीय जनता पक्षाचे आपण कसे कार्यकर्ते आहात, किती वर्ष कार्यकर्ते आहात, तुमचं एम काय आहे, भागामधला विकास तुमच्या, अशा अनेक गोष्टी त्यामध्ये प्रामुख्याने होत्या. आणि या सगळ्यांचं मुलाखती आटपून प्रदेश भारतीय जनता पक्षाने निर्देशित केल्याप्रमाणे हा सगळा अहवाल आज आम्ही संध्याकाळपर्यंत मी आणि जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि प्रभारी नितेशजी हा महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षांकडे सुपूर्द करणार आहोत. आणि त्यातून मग निवडणुकीमध्ये एबी फॉर्म कोणाला मिळणार किंवा तिकीट कोणाला मिळणार याचा अंतिम निर्णय होईल. आणि 17 मला वाटतं आज 13 तारीख आहे, 14 तारखेपर्यंत या सगळ्या प्रक्रिया पूर्ण होतील आणि 14 तारखेपासून इच्छुकांचे फॉर्म भरती किंवा इतर सगळ्या गोष्टी पुढे जातील. असा एकूण या कार्यक्रमाची रूपरेषा गेले 2 दिवस आम्ही केली. आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत, कार्यकर्त्यांपर्यंत आणि मतदारांपर्यंत या पोचाव्यात म्हणून आजच्या या बैठकीचा त्या ठिकाणी प्रेसचं नियोजन. सावंतवाडी नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेनं आता जोर पकडला आहे. अर्ज भरण्याच्या 4थ्या दिवशी एकूण 5 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत, ज्यात नगराध्यक्ष पदासाठी 1 आणि नगरसेवक पदासाठी 4 अर्जांचा समावेश आहे. नमस्कार, मी श्रीधर पाटील, निवडणूक निर्णय अधिकारी, सावंतवाडी नगर परिषद निवडणूक 2025. आज अध्यक्षपदासाठी 1 फॉर्म आणि सदस्यपदासाठी 4 फॉर्म प्राप्त झालेले आहेत. पहिल्या 2 दिवशी थोडंसं अडचण आली होती उमेदवारांना, तर आपल्या जे टीम आहे संगणक टीम त्यांनी ते प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे आणि आता फॉर्म जमा होत आहेत. आता आमच्याकडे तशी काही अडचण दिसून येत नाही. मालवण नगर परिषद निवडणुकीसाठी शिवसेना उबाटाकडून प्रभाग 2 मधून उमेश मांजरेकर यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. माजी आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मालवण नगर परिषद निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा 4था दिवस. गेले 3 दिवस एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नव्हता. आज 4थ्या दिवशी शिवसेना उबाटानं पक्षाच्या नगरसेवक पदाच्या 3 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. प्रभाग 2 मधून उमेश पुरुषोत्तम मांजरेकर, प्रभाग 2 ब मधून अनिता गिरकर, तर प्रभाग 3 मधून उमेश अरविंद चव्हाण यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. जोरदार शक्ती प्रदर्शन करत उबाटाने आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. आतापर्यंत नगरसेवक पदासाठी 3 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी आज 4थ्या दिवसापर्यंत एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नव्हता. या ठिकाणी मी सन्माननीय घ्यायला विनंती करतो, त्यांचाही प्रचार होतो. पालकमंत्री महोदय होते, त्यांचे अध्यक्ष होते BJPचे, त्याच्यानंतर त्यांचे
संपर्क मंत्री उपस्थित होते आणि त्या ठिकाणी जठार साहेब होते. त्यानंतर जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी साहेब होते. युती विचार केला पाहिजे. युती होईलच याची मी अपेक्षा करतो. ज्या माहितीप्रमाणे कदाचित उद्या राणेसाहेब सिंधुदुर्ग जिल्ह्यात येण्याची शक्यता आहे, ते आले तर निश्चितपणे याच्यामध्ये बदल होईल आणि लवकरात लवकर निर्णय होईल याची मला खात्री वाटते. चर्चा झालेली असली तरी प्रत्यक्षात युती झाली तरच त्या फॉर्म्युल्यावर अंमलबजावणी करता येईल. आम्हाला सुद्धा आमचे फॉर्म भरायला लागतील, ते ऑनलाईन भरायला लागतात आणि त्याच्यानंतर ऑफलाईन सबमिट करायला लागतात. ही संपूर्ण प्रक्रिया असल्यामुळे निश्चितपणे मला असं वाटतं की फॉर्म भरून ठेवून त्याच्यानंतर सुद्धा हा निर्णय होऊ शकतो. परंतु तोपर्यंत आम्ही वाट बघू, नाहीतर फॉर्म भरून ठेवू आणि फॉर्म भरल्यानंतर जेवढ्या लोकांना आपण AB फॉर्म देऊ तेच लोक त्या ठिकाणी लढवतील, बाकी लोक माघार घेतील. त्याकडे तर 2 आहेत नगराध्यक्ष, त्याच्यामुळे एक होईल. कुठला तर मग ठरेल, येणार नाही आता. त्याच्यामध्ये एक असं होतील एवढं मी निश्चितपणे सांगतो. आपले प्रतिनिधी बोलणी करण्यासाठी पाठवले होते, त्याच्यामुळे आडमुठी भूमिका घेतात असं म्हणणं योग्य होणार नाही. परंतु जो वेळ होतोय तो वेळ मात्र योग्य नाही, कारण ह्या सर्व चर्चा थोड्याशा लवकर झाल्या असत्या तर ते अधिक योग्य झालं असतं असं मला वाटतं. सांगितलं की ह्याच्यावर लवकरात लवकर निर्णय झाला पाहिजे, जेणेकरून मैत्रीपूर्ण का होईना परंतु लढत करत असताना सर्वच्या सर्व फॉर्म भरायला लागतात. ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामुळे फॉर्म भरताना आपण शक्यतो मुहूर्तसुद्धा बघतो आणि त्याच्यामुळे हे व्यवस्थित व्हावं असंच मला स्वतःला वाटतं. तर या बाबतीत काय बोलायचं नाही, कारण शिंदे सेनेने अशी कुठलीही आघाडी केलेली नाही आणि त्याच्यामुळे असं बोलणं हे चुकीचं ठरेल. की आम्ही महायुती म्हणूनच निवडणुका लढवू, त्यावेळेला आमची भूमिका हीच राहील की कणकवलीला सुद्धा महायुतीला उमेदवार दिले पाहिजे आणि एकत्रितपणे ही निवडणूक लढवली पाहिजे. नाही, ह्याच्यामध्ये असं आहे की ऑनलाईन फॉर्म भरायचे असतात, त्यामुळे ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तो ऑफलाईन सबमिट केला तरच तुमचा फॉर्म हा त्या ठिकाणी ॲक्सेप्ट केला जातो आणि त्याच्यामुळे निदान ऑफलाईनची तयारी तरी करून ठेवायलाच लागते. ती प्रत्येक पक्षाने केलेली असेल याची मला खात्री आहे. आपण सकारात्मक असलं तर आपल्याला सगळंच सकारात्मक दिसतं. माझ्याबरोबर निश्चितपने असतात, त्यांच्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. त्यांच्या प्रेमाचं उतराई मी कधी होऊ शकणार नाही. परंतु युती होत असताना ती सावंतवाडीपुरती मर्यादित नसते, ती संपूर्ण जिल्ह्यामध्ये असते आणि हीच युती पुढे मग पंचायत समिती जिल्हा परिषदेला होत असतात. हे सगळं गृहीत धरून आपल्याला संयमानेच सगळी पावलं उचलायला लागतात आणि जर महायुती झाली तर ज्याप्रमाणे नगरपालिका सोप्या होतील तसेच पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकासुद्धा सोप्या होतील. पक्षाचा प्रश्न आहे आणि ते काय करतात त्याच्यावर मी कॉमेंट करणं फारसं योग्य ठरणार नाही. ओंकार हत्तीला पकडण्याच्या संदर्भात परवानगी दिलेली आहे आणि शेवटी त्याचा अधिवास कुठला असावा याबद्दल हाय पॉवर कमिटी असते आणि त्यांनी या संदर्भातला नंतर निर्णय घ्यावा असा निर्णय माननीय कोर्टाने दिलेला आहे. त्याला मुळात ताब्यात घेणं आवश्यक आहे, कारण लोकांचं नुकसान होत आहे आणि त्याच्याचबरोबर हाय पॉवर कमिटीचे जे अधिकार आहेत ते वापरून तो वनतारामध्ये राहील की त्याला अन्यत्र अधिवासात पाठवायला लागेल याचा निर्णय पुढच्या काळात होणार आहे. परंतु आज तरी महत्त्वाची बाब आहे की त्याला कॅप्चर करण्याची परवानगी ही माननीय न्यायालयाने दिलेली आहे. हा नेहमी पिकांचं खूप मोठं नुकसान करतो आणि विशेषतः कोकणामध्ये सर्व बागायती पिकं असतात. त्याच्यामुळे एखादं झाड जर मोडलं तर पुढच्या 50 वर्षाचं उत्पन्न हे शेतकऱ्यांचं बुडत असतं आणि त्याच्यामुळे आणि हा मुळातच हत्तींचा नॅचरल ज्याला हॅबिटॅट म्हणतात, म्हणजे अधिवास जो नैसर्गिक अधिवास असतो तो हा नाही आहे. काही काळापूर्वी कर्नाटकमध्ये ज्या वेळेला दुष्काळ होता त्यावेळेला ती हत्ती तिथून सिंधुदुर्गमध्ये आलेले आहेत आणि त्या दृष्टीने त्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात पाठवणं हे जास्त योग्य आहे असं मला स्वतःला वाटतं. परंतु या संदर्भात अनेक कोर्टाचे निर्णय असतात आणि या सर्वांना अधीन राहून योग्य तो निर्णय फॉरेस्ट डिपार्टमेंटने घ्यावा असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. खऱ्या अर्थानं सावंतवाडीचा कोणी जर पाया मांडलेला असेल तर ते माझे आमदार ह्या गोवा मुक्ती लढ्यातील मुख्य त्या ठिकाणी काही काम केलं ते सदस्यांनी जयंतजी मटकर आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या ऋणातून मुक्त करण्यासाठी
संपूर्ण सावंतवाडवासियांना एक संधी आलेली आहे की सीमाजी मटकर यांच्या नेतृत्वानं पुन्हा एकदा सावंतवाडीचा समाजवादी विचारसरणीतून निर्माण झालेला आणि पुन्हा एकदा सन्माननीय उद्धव साहेब यांच्या आचार विचारातून प्रेरित होऊन काम करण्याची संधी मला खात्री आणि विश्वास आहे संपूर्ण सावंतवाडीत देतील. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा संपूर्ण जे लक्ष केंद्रित झालेलं आहे ते सावंतवाडीमध्ये आहे. याचं कारण असं आहे की खऱ्या अर्थानं जयंतजी मटकर यांचा हात धरून जी लोक मोठी झाली त्यांनी मात्र त्यांच्या घराण्याकडे त्यांच्या विचाराकडे अजिबात बघण्याचा प्रयत्न केला नाही. मटकरांचे जे विचार होते भले समाजवादी विचार जरी असले तरी त्यांच्या कोकण रेल्वेसाठी जो लढा होता, वाचन बंदीसाठी लढा होता, सुसंस्कृत सावंतवाडी शहरासाठी जो लढा होता हा फार मोठा लढा होता आणि खऱ्या अर्थानं त्यांनी जे बीज रोवलेलं होतं त्याचा मात्र फायदा ह्या सावंतवाडी शहरामध्ये इतरांनी घेतला. मग ते आमदार झाले असतील, त्यांकडे मंत्री झाले असतील वगैरे वगैरे, त्याच्या खोल ह्याच्यामध्ये जाण्याची गरज नाही. आज प्रत्येक सावंतवाडीचा नागरिक बोलत आहे की खऱ्या अर्थानं आम्ही सीमाजी आणि त्यांच्या संपूर्ण जो परिवार आहे शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा यांच्या पाठीशी आम्ही राहून खऱ्या अर्थानं जयंतजी मटकर यांच्या ऋणातून मुक्त होणार आहोत आणि मला खात्री आणि विश्वास आहे भावी नगराध्यक्ष म्हणून सीमाजी मटकर असतील आणि संपूर्ण पॅनल हे महाविकास आघाडीचं असेल. मनापासून मी शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थानं जिल्हा प्रमुख या नात्याने मी सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना देतो. ही जरी शहराची निवडणूक असली तरी ग्रामीण भाग हा फार मोठा आहे आणि ग्रामीण भागातीलच अनेक लोक या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत आणि स्थायिक झालेले अनेक नागरिक या ठिकाणी असल्यामुळे आपण स्वतः सकाळपासून रात्री उशिरापर्यंत आपले जे भाऊ बंध असतील त्यांना तुम्ही भेटायचं आहे. महाराष्ट्र सरकारबद्दलची नाराजी आहे, केंद्र सरकारबद्दलची नाराजी आहे, ती नाराजी तुम्ही ह्या ठिकाणी सांगायची आहे. खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी फार मोठं परिवर्तनाची ताकद ह्या ठिकाणी येऊन गेलेली आहे. मला खात्री आणि विश्वास आहे खरं तर सावंतवाडी शहरामध्ये ह्या जिल्ह्याच्या परिवर्तनाची नांदी पुन्हा एकदा सुरू होण्याची संधी मिळालेली आहे. ती संधीचं सोनं करावं अशा प्रकारची मी आशा अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सावंतवाडीतल्या पदाधिकारी किंवा सावंतवाडीचे आमचे सगळे जे पदाधिकारी शिवसेनेचे जे काम इतर नेता पक्षात सगळीकडे भरती चालू आहे, तिकडे जात आहेत येत आहेत सगळे चालले आहेत. मटकरांनी जो आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष निवडला तो आमच्या इकडच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या कामावर आणि निष्ठेवर बघून त्यांनी निवडला म्हणून आधी मी मतदारांचं खरोखर मनापासून आभार मानतो आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की जे आता जे युवासेनेचे मतदार आलेले आहेत सगळ्यांना विनंती करतो की आपल्या सगळ्या शहरातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना जे काय चाललंय काही नाही, कुठे आपला पक्ष काही नाही आहे, कुठे आपण कुठे कमी पडलेलो नाही. आज मातृश्रीवर किती प्रवेश होत आहेत ते आम्ही बघतो. ठीक आहे, हे वाऱ्यावरचे वरातवाले सगळे इकडे तिकडे पळत आहेत, त्यांना आपण मोठं केलं ते पण सगळे पळत आहेत इकडचे. असू दे, काही हरकत नाही आहे. त्यातही तुम्ही आला सावंतवाडीकर, सावंतवाडीचे सगळे नागरिक जे आपल्या शहरातले सगळे नागरिक आहेत त्यांना भरभरून आमच्या उद्योगजींवर प्रेम केलेलं आहे आणि मटकर फॅमिलीवर मटकर फॅमिलीचा एवढा इतिहास आहे तर तुमच्यावर नक्कीच प्रेम करून तुम्हाला नगराध्यक्ष बनवल्याशिवाय सावंतवाडी शहरातले सगळे शिवसैनिक तर असतीलच पण सावंतवाडी शहरातले सगळे नागरिक मला नगराध्यक्ष म्हणून निवडून देतील याबद्दल आम्हाला किंमत नाही आहे. म्हणून सगळ्यांनी आपली आता सगळ्यांनी मेहनत करणे गरजेचं आहे. सर्व पक्षांनी एकत्र मिळून येऊन आपण सगळ्यांनी जे काय आपल्या मटकर फॅमिली असतील किंवा आपल्याला सावंतवाडी शहराबद्दल जे काय प्रेम आहे आणि जे काय आपण करणार आहोत ते सगळ्यांनी घरोघरी जाऊन सांगणे गरजेचं आहे. त्यासाठी परत एकदा आता माझ्यानंतर राऊतसाहेब बोलणार आहे म्हणून मटकर तुम्हाला पण तुम्ही आज प्रवेश करता तुमचं मनापासून आम्ही स्वागत करतो आणि सर्वांना तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून सावंतवाडी शहरातल्या सगळ्या नागरिकांना विनंती होता आवाहन करतो की तुम्ही चांगले मटकर फॅमिलीकडे बघून मटकर फॅमिलीला. दुर्दैवाने काल कणकवलीमध्ये काँग्रेसचे जे निरीक्षक आले होते त्यांनी सुद्धा माझ्याकडे तोच सूर आळवला. जर होत नसेल तर आम्ही आमच्या स्वबळावर लढायची आमची तयारी आहे. असं आहे की ज्यांना निवडणूक लढवायची इच्छा आहे त्यांना काय आम्ही थांबवू शकत नाही, पण आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील की महाविकास आघाडीने एकत्रित येऊन लढवले तर अधिक चांगलं आहे. सध्या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने राजकीय स्वैराचार चालू आहे, हैदोस घातला जातोय सध्याच्या राज्यकर्त्यांकडून, दारू अड्डे चालवले जातात, गोवा बनावटीची दारू गावागावामध्ये दुकानं उभी राहिलेली आहेत अगदी काळोखातली आणि सगळेच भ्रष्टाचारी मार्गाने पैसे कमवण्याचे जे धंदे चालू झालेले आहेत त्यामुळे त्याचा फटका सर्वसामान्य लोकांना बसतोय. त्याच्या विरोधात लोक उभे राहत आहेत, परंतु पैशाचा बेसुमार वापर करायचा आणि
मतं विकत घ्यायची या धंद्यातून या निवडणुका लढवण्याची शक्कल लोकसभा विधानसभा मतदारसंघ निवडणुकीच्या वेळेला ह्या जिल्ह्यामध्ये यशस्वी झाली त्यांची. तोच पायंडा ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हे भाजप आणि गद्दार गटाचे निवडणूक लढवणारे जे लोक आहेत ते अवलंबू इच्छितात. त्याच्या विरोधात जिल्ह्यामध्ये लोकमत खूप जबरदस्त ताकदीने उभं राहतंय. त्या लोकमताच्या आधारावर आम्ही बघा, शहर विकास आघाडी हा पॅटर्न काही नवीन नाही आहे. मागची कणकवलीतली निवडणूक जी होती नगरपालिकेची, ही सुद्धा शहर विकास आघाडीच्या माध्यमातूनच सर्व कणकवली प्रेमी एकत्रित येऊन त्यांनी निवडणूक लढवली आणि जिंकली होती, जिंकण्याचा प्रयत्न केला होता. ह्यावेळेला सुद्धा ज्या पद्धतीने कणकवलीची वाताहत होत चाललेली आहे, भ्रष्टाचार माजलेला आहे, बेबंदशाही माजलेली आहे, त्याच्या विरोधात सर्वसामान्य कणकवलीकर एकत्रित येऊन शहर विकास आघाडी करत असेल कोणत्याही राजकीय पक्षाला बरोबर न घेता, तर आम्हाला त्याची काही अडचण नाही आहे. पण ते कणकवलीकरांनी कणकवलीच्या हितासाठी जे ठरवत असतील तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष त्या शहर विकास आघाडीचा नक्कीच पाठिंबा देईल. पण इतर जे म्हणजे जे भाजप आणि गद्दार गट आहेत त्यांना कोणत्या परिस्थितीमध्ये स्थान दिलं जाऊ नये ह्या मताचे आम्ही आहोत. म्हणजे बिल होणार की नाही? बघा, यापूर्वी सुद्धा माजी आमदार वैभव नाईक यांनी जी मुलाखत दिलेली आहे ही स्वयंस्पष्ट आहे. शहर विकास आघाडी तयार करायची झाली तर आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेच्या कट्टर विरोधक म्हणजे उभे आहेत त्यांना आम्ही कदापि जवळ घेणार नाही हे वैभव नाईक यांनी स्पष्ट केलेलं आहे. मशाल आणि उद्धवजींचे विचार घेऊन आम्ही पुढे चालू हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी दिलेली मुलाखत ही पुरेशी बोलकी आहे. बघा, आज तरी कणकवलीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांना मिळणारा जो जनाधार आहे हा क्वचितच इतर कुठल्या उमेदवाराला मिळत असेल. अख्ख्या जिल्ह्यामध्ये संदेश पारकर यांच्याबद्दल एक चांगलं बोललं जातं, त्यांच्याबद्दल अभिमानाने सांगतात की नगराध्यक्ष असायला पाहिजे तर संदेश पारकर यांच्यासारखाच असू शकतो हे सांगितलं जातं. त्यामुळे नक्कीच आहेत त्यांच्याकडे मेरिट. यायला जाणार बघा, मागच्या वेळेला सुद्धा किंवा लोकसभेच्या वेळेला पक्षाकडून मिळणारं आर्थिक बळ हे मर्यादित स्वरूपात असतं. कारण आम्ही भ्रष्टाचाराने जमीन लाटलेली नाही आहे, आम्ही भ्रष्टाचाराने पैसे लाटलेले नाही आहेत, आम्ही भ्रष्टाचाराने गैरव्यवहार करून तुडुंब खजिना भरलेला नाही. त्यामुळे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे जे मुख्यमंत्री होते त्यांचं कारकीर्द आणि आत्ताची देवभाऊंची कारकीर्द याची जर तुलना केली तर सध्या भ्रष्टाचार बोकाळलेला आहे आणि उद्धवजींच्या कारकिर्दीमध्ये बोकाळलेला कोरोना हा नियंत्रणात आणण्याचं काम केलं त्यावेळेला. हे मेरिट आहे दोघांच्यामध्ये. त्यामुळे आमच्याकडे पैशाची वानवा नक्की आहे पण कार्यकर्त्यांचे बळ खूप मोठ्या प्रमाणात आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. शिंदे सेना भाजपला सोबत नाही, विनायक राऊत स्पष्टच बोलले. सावंतवाडीत सीमा मटकर यांची उमेदवारी दाखल आणि मालवणमध्ये उबाटाकडून 3 उमेदवारी अर्ज दाखल. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.